आल्फा नाचब हेटी सेठी मो पुआ आल्फा नाचब भल नाची सार नाची सार नाची सार नाच हाँ नाच नाचिला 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 देखा गोटे नाच हो जाऊ गोटे पिठा खाऊँ हे हे नाची दे टे हे सेठ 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 नाचे सेठ नाचन नाच भाई कौन चोरा गहलिया बोलছি सेठ नाचे नाचे नाच हाँ आल्फा भाया नाचे ना ये यूट्यूब देनी हाँ यूट्यूब देवी मो पुआ को देखिए समस्ते हाँ नाची दे टे भल लगे गोटे गीत बोलिक गोटे गीत कि गीतटा शिखी हाँ हे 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 देखे ना नाचे दे राणा भी नाच दे टे नाच नाच भाई नाच नाच दे टे